टाइम्स की न्यूज़ देखने के लिए फेसबुक पर लाइक करें, यूट्यूब पर सब्सक्राइब करें और बेल आइकन दबाना ना भूलें। मैं इस्लामुद्दीन खान और आप देख रहे हैं प्रहार टाइम्स। दुकान में खरीदारी करने के दौरान 3 युवतियों को चोरी करते हुए पकड़ा गया है। आपको बता दें कि दीपावली का त्यौहार नज़दीक है और लोग बड़े पैमाने पर खरीदारी कर रहे हैं। ऐसे में खरीदारी के वक्त दुकान में काफ़ी भीड़ हो रही है और इसका फ़ायदा उठाकर चोर भी अपना हाथ साफ कर रहे हैं। कुछ ऐसा ही मामला उल्लासनगर से सामने आया है। उल्लासनगर कैंप नंबर 2 गजानन मार्केट में चोरी के मामले में 3 युवतियों को पकड़ा गया है। दुकान में काफ़ी भीड़ थी और ये 3 युवतियाँ इस दुकान में घुसकर भीड़ का फ़ायदा उठाकर एक मोबाइल चोरी की, मगर जिस महिला की मोबाइल चोरी हुई उस महिला को इन युवतियों पर शक हुआ और शक के आधार पर इनकी तलाशी ली तो इनके पास से मोबाइल बरामद हुआ। इसकी सूचना पुलिस को दी गई और इन युवतियों को पुलिस अपने साथ ले गई और इन पर गुनाह दाखिल किया गया। आप भी अगर दीपावली की खरीदारी करने जा रहे हैं तो बेहद ही सावधानी बरतें, ऐसे पॉकेट मार से बचें। दुकानदार भी अपने आने वाले ग्राहकों पर नज़र रखें, तहकीकात करें कि क्या वाकई में ये ग्राहक है या फिर कोई चोर। आम्ही इकडे गजानन मार्केटमध्ये दिवाळीची खरेदी करायला आलो होतो आणि असं माझं खरेदी करताना लक्षात आलं की माझा मोबाईल बॅगमधनं चोरीला गेलेला आहे। तर मग आम्ही यांच्या मदतीने मग मी थोडंसं इकडे तिकडे बघितलं तर मला संशयित थोडेसे 3 लेडीज आणि एक मुलगा होता त्यांच्यासोबत, ते संशयित वाटले म्हणून मी जेव्हा त्यांच्या झडती जेव्हा घेतली तेव्हा माझा मोबाईल त्यांच्या याच्यामध्ये सापडला पिशवीमध्ये। तसंच आम्ही यांच्या मदतीने आम्ही पोलीस स्टेशनला त्यांना घेऊन गेलो, तेव्हा घेऊन गेल्यानंतर आम्हाला कळलं की या लोकांचं पण सामान चोरीला गेलेलं आहे, कोणाचा पर्स कोणाचा मोबाईल। तर तुम्ही जेव्हा दिवाळीची खरेदी करायला येता तर तुमचं पर्स सामान पैसे जे काय असेल वस्तू ते व्यवस्थित तुम्ही सांभाळून ठेवत जा, कारण ते जे चोर होते जेव्हा इकडे चौकशी झाली ते सराईत चोर आहेत। ते दरवर्षी दिवाळीची खरेदी असो, तुमची गणपतीची खरेदी असो, लग्न सराई असो, अशा वेळेस येतात आणि यांची बरीच मोठी टोळी आहे। तर तुम्ही माझी विनंती आहे की तुम्ही सगळ्यांनी सावधानीने राहा, भले आपण घाई गडबडीत असतो पण त्यांनी असं नको व्हायला की तुमचं काहीतरी नुकसान होईल। इस बारे में आपने पुलिस में शिकायत की? हो, आम्ही पोलीस स्टेशनला तर चौक इकडे त्यांना हे केलेलं, त्यांची फिर्याद झालेली आहे, त्यांना आता इकडे अटक केलेली आहे, त्यांच्या अगेन्स्ट पंचनामा वगैरे केलेला आहे, त्यामुळे आता व्यवस्थित इथे चौकशी वगैरे होऊन व्यवस्थित हे केलेलं। पोलिसने आपके साथ सहयोग किया? हो, इथे आम्हाला पोलीस स्टेशनमध्ये सगळ्या साहेबांनी खूप मस्त मदत केली आहे। माळी साहेबांनी स्पेशली खूप चांगले त्यांची फिर्याद वगैरे घेऊन जे काय आमचं सामान आहे त्याचं व्हेरिफिकेशन पण झालेलं आहे, व्यवस्थित त्यांनी आम्हाला सपोर्ट केला, त्यांच्या मदतीने आज आमचं सामान आम्हाला मिळालं आहे। पण आज आम्हाला मिळालं असं तुम्हाला मिळेलच असं नाही आहे, त्यामुळे तुम्ही थोडं सतर्क राहा।